तिळारी डॅमांतल्यान उदकाचो विसर्ग सुरू जाल्ल्यान प्रतिबंधात्मक उपाय येवजण म्हणून शुक्रारा तिळारी धरणाची एक गेट उगडलेली आसा. देखून शापोरा न्हंय कुशीक आशिल्ल्या साळ गांवासयत सरभोंवतणच्या गांवांनी भंय पातळिल्लो आसा. तिलारी घाटाचा डॅम गेट ओपन केला, एक गेट. आता ही न्यूज मला सोशल मीडिया थ्रू कळते. WRD डिपार्टमेंटची ड्युटी होती की मला एक नोटीस किंवा एक लेटर द्यावं, पण मला अजून लेटर मिळालेलं नाहीये त्यांच्याकडून, जेणेकरून मी लोकांना एक अलर्ट नोटीस किंवा एक पब्लिक नोटीस त्यांना दिली असती. तर आता मी माझ्याकडून गावकऱ्यांना व्हॉट्सअप थ्रू मेसेज पाठवणार आहे, अलर्ट करणार आहे. पण मला खंत वाटते की त्यांच्याकडून एक लेटर यायला हवं होतं, जेणेकरून आता कितीतरी गावात महिला त्यांचे धान्य घरात ठेवतात किंवा काही लाकडं असतात चुलीसाठी वगैरे, किंवा देवळात आता देवस्थानमध्ये सुद्धा त्यांनी एक लेटर द्यायला हवं होतं, कारण ते मोस्ट अफेक्टेड एरिया आहेत. चाळातून जेव्हा दुमाशे रोड पहिलं पॉइंट देऊळ येतं, त्या देवळाला सुद्धा त्यांनी एक नोटीस द्यायला हवी होती, त्यांनी दिली नाही. तर माझी तेवढीच एक अपेक्षा आहे की आता तरी त्यांनी एक नोटीस आम्हाला पाठवावी. धन्यवाद. पुढच्या वेळी पावसाचा जोर वाढला तर आता हे आम्ही आता आमच्याकडून तर आता अलर्ट नोटीस देणारच आहे, कारण आम्हाला काळजी आहे माझ्या गावकऱ्यांची. त्यांनी आता नोटीस का नाही पाठवली हे मला कळत नाही. आता मी त्यांना फोन उद्या करा, मला माहित नाही ऑफिसमध्ये ते असतील का नाही, पण मला तर त्यांना आता विचारायचंच आहे की त्यांनी आम्हाला का नाही लेटर पाठवलं.